मित्रांनो, आज आपण शिकणार आहोत की आपला यूट्यूबचं चॅनल आपण बनवलं आहे, बरोबर. तर आपल्याला त्याचं आता फेसबुकवर पेज बनवायचं आहे. आपल्या यूट्यूब चॅनलचं पेज बनवायचं आहे. तर आपण कशाप्रकारे बनवू शकतो, चला तुम्हाला दाखवतो. फेसबुक पेज कसे बनवणे यूट्यूब चॅनलचे. तर आपल्याला फेसबुकमध्ये जाणं गरजेचं आहे. त्यानंतर तुम्हाला मी सांगतो, इथे 3 डॉट आहेत बघा, इथे 3 रेषा, त्याला क्लिक करणे आणि इथे दिले पेज दिलेले आहे बघा, इथे युअर 5 पेज, इथे क्लिक करायचं. मी ऑलरेडी 5 पेज बनवलेत, 5 पेज बनवलेत. आता मला अजून एक पेज बनवायचे. तिथं क्रिएट आहे, तर क्रिएटला टच करायचं. त्यानंतर गेट स्टार्टेड आहे, त्याला क्लिक करायचे. पेज नेम, आपल्या यूट्यूब चॅनलचं जे नाव आहे तेच इथं टाकायचं. नेक्स्ट करायचे. त्यानंतर आपल्याला इथं आपली कॅटेगरी द्यायची. हाऊ टू, तर आपण रेस्टॉरंट म्हणून देऊ. त्यानंतर नेक्स्ट करायचं आहे. त्यानंतर आय डोंट वॉन्ट टू ॲड्रेस आपण करू शकतो. आपला ॲड्रेस द्यायचा असेल देऊ शकतो, नाही तर नाही देऊ शकत. नेक्स्ट करायचं आहे. आता इथं आलेलं आपल्याला, इथं आलं आपलं काय ते म्हणतात ना, आपण ॲड टू कवर फोटो. आता आपल्याला कवर फोटो पण करायचं. हे लगेच करायचं, हे खूप गरजेचं आहे, हे करणं खूप गरजेचं आहे. तर हा मी कवर फोटो मी घेतलेला आहे बघा. सेव्ह करायचं. आता ॲड प्रोफाईल करायचं. तर ॲड प्रोफाईल पण झालेली तुम्ही बघू शकता. डन करायचं, सेव्ह करायचे. त्यानंतर तुम्ही बघू शकता डन इथं करू शकतो. आता डन केल्यानंतर इथं कंटिन्यूला टच करायचं आहे. हा कोड टाकायचा आहे. तर आपल्याला कोड आहे तो टाकायचा आहे. कंटिन्यूला क्लिक करायचं आहे. व्हेरीफाय झालेलं आहे. तिथं बॅकचं बटन दाबून तुम्हाला सांगतो पेज सेटिंगमध्ये जायचं आहे. आता हे आपण बनवलेलं तर आहे. आपण बॅक येऊया, नेक्स्ट करूया. इन्व्हाइट फ्रेंड करूया, सिलेक्ट ऑल करूया, सेंड इन्व्हाइट. ते त्यांना इन्व्हाइट करणं खूप गरजेचं आहे. त्यानंतर क्रिएट पोस्टला आपण टच करूया. आपण क्रिएट पोस्ट करूया. आपण आता व्हिडिओला आपण क्लिक करूया. तर हा व्हिडिओ एक्सपोर्टमध्ये बनवलेला गेला आहे. तर हा तो व्हिडिओ आपण नेक्स्ट करू. टायटल द्यायचं आहे. इथे शेअर करायचं. तर बघा, तुम्ही बघू शकता इथं माझं हे झालेलं आहे. माझं पेज बनवून झालेलं आहे. तुम्ही बघू शकता अशा प्रकारे माझं बनवलेलं आहे मी. तर हाय होप हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. पोस्ट करायच्या टायमाला इथं पोस्टचं इथं बटन आहे, इथून आपण हा
काय आपल्याला व्हिडिओज आपल्याला पोस्ट करायचे असेल ते आपण ते पोस्ट करू शकतो. पोस्टमध्ये जायचं आहे. हे बघा, हा पोस्टिंग चाललेला आहे. आपण आता आपण इंटरनेट चालू केलेलं आहे. तर बघूया आपण, म्हणजे पटापट इंटरनेट असेल ना, तुम्हाला सांगतो पटापट स्पीडमध्ये एकदम होतं, पटापट होऊन जातं. यूट्यूबवर आपल्याला काम करायचं असेल ना, तर आपल्याला हे करणं खूप गरजेचं आहे. हे आपलं स्वतःचं तुम्हाला सांगतो, आपण म्हणतो ना काय बरं ते फेसबुक पेज आपल्याला खूप बनवणं खूप गरजेचं आहे. कारण का कोणी आपल्याला कॉपी करेल, त्यासाठी आपणच बनवलेलं बरं आहे. तर तुम्ही बघू शकता अशा प्रकारे हा व्हिडिओ अपलोड झालेला आहे. फिनिशिंग सांगते, थोडा वेळ घेतोय. आपण व्हिडिओजमध्ये जाऊया. इथं नो व्हिडिओ म्हणून सांगते, त्यातून एवढा जरा वेळ लागतो. डेटा कनेक्शनचं चालू आहे. अजून एक गोष्ट तुम्हाला सांगतो आहे बघा. आता इथं दिलं आहे टेंडा म्हणून. आता इंटरनेट गेलं ना, तुम्हाला सांगतो तिथं नो इंटरनेट कनेक्शन म्हणून, इथं नो इंटरनेट असा पण मेसेज येतो. आता हे चालू आहे म्हणून थोडा वेळ घेईल. तर तुम्ही बघू शकता अशा प्रकारे आपला व्हिडिओ अपलोड झालेला आहे. नमस्कार मित्रांनो, तर वाट कशाची सुनीलकडे या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचं स्वागत आहे. आज आपण इथेच थांबूयात. भेटूयात नवीन व्हिडिओत. गणपती बाप्पा मोरया.